अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। नितीश कुमारांनी बिहारच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानं बिहारमध्ये मोठा राजकीय भूकंप झालाय। नितीश कुमारांनी रविवारी राजभवनात राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांच्याकडे राजीनामा देताना एनडीए सरकार स्थापन करत असल्याचा दावा तसंच भाजपच्या पाठिंब्याचं पत्रही राज्यपालांना सादर केलं आहे। हे पत्र राज्यपालांनी स्वीकारलं असून शपथविधीसाठी आमंत्रित करण्यात आलं आहे। भाजपचे बिहारचे प्रभारी विनोद तावडे यांनी या संदर्भातील माहिती दिली। नितीश कुमार यांनी आज सकाळी जनता दल संयुक्त विधिमंडळाच्या बैठकीत राजीनामा देण्याचा निर्णय जाहीर केला। या राजीनामा सत्रानंतर भाजपने आपल्या आमदारांना घेऊन पाठिंब्याचे पत्र दिलं। हे पाठिंब्याचे पत्र नितीश कुमारांनी राज्यपालांना सादर केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।